मराठा आरक्षण वादात नक्षल्यांची उडी। म्हणे शक्ती नक्षल क्रांतीकडे वळवा। आंदोलनाच्या आगीत पोळी भाजण्याचा प्रयत्न। सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षण रद्द झाल्यानंतर पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली जाते। अशा वेळी नक्षलवाद्यांनीही या वादात उडी घेतली। माओवादी भारतीय कम्युनिस्ट पार्टी या नक्षलवादी संघटनेचा राज्य सचिव सह्याद्री याच्या सहीने एक पत्रक जारी झाले। आरक्षणा खुळखुळा असून त्यात शक्ती खर्च घालू नका असा अनाहूत सल्ला नक्षलवाद्यांनी दिलाय। मराठा समाजातील नेत्यांचा दलाल असा उल्लेख या पत्रात करण्यात आलाय आणि त्यांच्यापासून सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलंय। हे नेते संघटित शक्तीला स्वार्थासाठी वापरत असल्याचा दावा पत्रकात करण्यात आलाय। मराठा समाजाचा मागासलेपणा सरकारी धोरणामुळे असल्याचा आरोप करतानाच समाजाच्या अधोगतीचं स्वरूप सामाजिक नव्हे तर आर्थिक असल्याचा शोध लावलाय। शिवबांच्या गनिमी काव्याचं नाव घेत मराठा समाजानं नक्षलवाद्यांना साथ द्यावी आणि संघटित शक्ती नक्षल क्रांतीकडे वळवावी असं आवाहन करण्यात आलंय। अर्थात मराठा समाजाचे नेते आणि राजकीय पक्षांनी नक्षलांच्या या प्रचारबाजीकडे दुर्लक्षच केलंय। आरक्षण हा केवळ हताश जनाचा खुळखुळा आहे। नेते मंडळी केवळ त्यांच्या स्वार्थासाठी या सगळ्याचा उपयोग करून घेतात, त्यापेक्षा मराठा समाजाने नक्षली चळवळीला पाठिंबा द्यावा इतर त्यांचं स्वातंत्र्य असं बोलणार त्यात आपल्याला काही घुसायचं नाही। बाबा असं आहे की नक्षलवाद जो आहे या आपल्या लोकतांत्रिक पद्धतीमध्ये त्याचं काही महत्त्व नाही। ते लोकतांत्रिक पद्धतीचा विरोध करतात आणि म्हणून त्यांचा हा विषय आपल्याला इथं घेणं हे काही बरोबर नाही। द लोकांच्या मनात असंतोष तयार करायचा ही त्यांची पद्धत आहे आणि म्हणून अशा प्रकारचं जे पत्र आहे त्याची सत्यता तपासली पाहिजे आणि ते सत्य असेल तर गंभीरतेनं त्याच्या संदर्भातला विचार केला पाहिजे। मराठा आरक्षणाचं आंदोलन अत्यंत शांततेत गेली अनेक वर्ष सुरू आहे। ते तसंच ठेवण्याचा नेते आणि समाजाचाही निर्धार आहे। मात्र रक्तरंजित चळवळीचा इतिहास असलेले नक्षली या आंदोलनाच्या आगीत आपली पोळी भाजून घेण्याच्या खटपटीत आहेत। मराठा आंदोलनानं तंबूत शिरू पाहणारा हा उंट वेळीच थांबवायला हवा। अरुण मेहत्रेसह आशिष आंबाडे, Z24 तास, गडचिरोली। विकासाचा ध्यास म्हणजे दुसरीकडे महाबळेश्वरच्या जंगलात आता पर्यटकांना जंगल सफारी करता येणार आहे। त्यासाठी ब्रिटिशकालीन पाऊलवाटा पुन्हा पुनरुज्जीवित केल्या जाणार आहेत। या पाऊलवाटांवरती माहिती फलक बसवण्यासाठी ठिकाणं तयार केली जाणार आहेत। अनेक वर्षांपासून 14 ते 15 पॉईंटवरचं पर्यटक जाऊ शकत होते पण आता इथल्या घनदाट जंगलात दऱ्याखोऱ्यातला निसर्गही पर्यटकांना अनुभवता येणार आहे। पर्यटनाला त्यामुळे अधिक चालना मिळेल। आई भवानीचा गजर म्हणजे 24 तास।